आज आपण म्हणताय की हे आपले मित्र आहेत, पण यांची परिस्थिती निर्भीरत्या नजरेनं माझ्या यांची ही अवस्था सुदामाला तुम्ही पाहण्यासाठी मी सिद्ध होता. निर्भीडपेक्षा एकसारखी पाहतो. हा नेमका कोण? आम्हाला एक सांगाल का? एवढं मी जवळीक का साधतोय? यांचं नाव ऐकता क्षणी आम्हाला बाजूला सावरून आपण यांना का भेटण्यासाठी नाही? आला. तुमच्यापेक्षाही मला माझा जीवलग एवढा जीवलग? ज्याची जागा माझ्या हृदयाच्या ठिकाणी आहे, काय? तो माझा मित्र सुदाम हो. माझा मित्र सुद्धा. हो. रुक्मिणी, देवा, अगं संदीपनी महामुनींच्या गृहाश्रमी आम्ही एकत्र खेळलो बागडलो. हा. लहान होते मोठे झालो, गुरु अभ्यास आम्ही स्वीकारिला. तोच हा माझा मित्र सुद्धा. पण काय सुद्धा मी अरे आलेले तर एक धक्का येणार म्हणून मला एखादा जर का संदेश पाठवला असता तर माझ्या मित्र सुदामासाठी अरे मी सुवर्णाचा रथही पाठवला असता. का नाही असं? आणि हे का यांचा मित्र यांचं असतं. एकदा झाला. असून आपण येतो. अरे वहिनी आली नाही का? अरे ती आमची बाळ, ती माझी पुतण्या, अरे त्यांना तरी घेऊन यायचा. डोळे भरून त्या बालकांना मी पाहिलं असतं. नेत्राचं माझ्या पाणी फिटलं असतं. का नाही घेऊन आला? हा सुधा, अरे रडू नकोस. ही माया ममता आज या नयनावाटे मला दिसते. यांचं दुःख पाहून आम्हाला सुद्धा वाईट ही वाटतं. तुझी आत्मीयता बोलते. पण त्याला कसारे घेऊन अरे मी झालो फक्त मित्र भेटीसाठी. असं असलं तरी अशा प्रकारचा विचारही करू नको सुद्धा. अरे बेड्या, ही तुझी आपुलकी पाहिजे जीवा मी पाहतो आणि माझंही हे हृदय कसं भरवून येते. पण कुणीच म्हटलंय ज्या नदीत पाणी नसेल ती नदी तरी काय कामाची? ज्या डोळ्यात अश्रू नसेल ते डोळे तरी काय कामाचे? ज्या हृदयात काळीज नसेल तर ते हृदय तरी काय कामाचे? आणि ज्या मैत्रीत जर का अशी आपुलकी नसेल तर ती मैत्री काय कामाची? मैत्री काय सुधा, धन्य धन्य झालो या तुझ्या भेटीला. ही कृष्ण सुधा भेट झाली. खरोखरच मन कृतकृतार्थ झालं. बरं वाटलं. हो. जरी माझी वहिनी जरी तुझ्या समवेत माझ्या भेटीसाठी आली नसेल तरी पण आत्मविश्वास आहे. जी वहिनी तिच्या बाबतीत तिच्या मनात माझ्या बाबतीत जी काही आपुलकी आहे त्या आपुलकीच्या योग्य करू. काहीतरी तिनं माझ्यासाठी पाठवून आपल्या हातानं काहीतरी दिलंही असेल. सांग ना, माझ्या बहिणीनं काय माझ्यासाठी पाठवली? सुधा, नक्कीच काहीतरी दिलं असेल. काय मित्रा, ते काय झालं? अरे काही दिलं नाही का? 2 वेळाची कशांती करण्याची आमची परिस्थिती नाही. अरे रडू नकोस वेड्या. अरे एवढं असून तुझी वहिनी तुला काय नाही. अरे माझं मन मला ग्वाही देते. आज अशी परिस्थिती जरी उद्भवली असेल तरी माझी बहिणी या कृष्णाच्या आपुलकीसाठी हो काहीतरी माझ्यासाठी ती देणार. कारण तिला माहितीये कृष्ण हा खादाड आहे. त्यामुळे नक्कीच आठवणीला काहीतरी. ते काय शोधतोय? काय झालं? अरे बाप, अरे हे काय? अरे ही तुम्ही का म्हणून लपवतोय? हेच का वहिनीनं माझ्यासाठी दिलेलं आहे? का तुझ्या वहिनीनं काहीतरी माझ्या घरात करण्यासाठी दिला आणि त्यावेळी हा मुठभर पोहे दिले. का मुठभर पोहे माझ्यासाठी? आणि तेच मुठभर पोहे तुझ्यासाठी बहिणीनं दिले. सुधा, अरे ही तर माझ्या आवडती गोष्ट होय. अरे पोहे तर मला फार आवडतात आणि म्हणून
पहा पोहे म्हणता क्षणी माझ्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलं. जरा थांब जरा. एक, दोन, तीन. अरे बाबा, किती गाठी मारली आहे ते पहा. सुधा 1 2 3 गाठी मी सोडल्या. हो. आता तरी हे गाठोड ही पुरचुंडी सुटेल. पण अरे एवढ्या गाठी का म्हणून मारिल्या? अरे ते मी माझ्या पोटात घालू नये काय शब्द? म्हणून का? आणि सुरक्षित राहावे माझ्यापर्यंत पोहोचावे. तुझ्यापर्यंत ते सुरक्षित व्हावे म्हणून. मग हे गाठी सोडण्याचं कार्य मी करतो. 4 5 6 7 8 9 अरे बापरे 10 11 12 13 14 अरे किती मारल्या? बघ ना 15 एवढे हापूस 16 संपत नाही हिशोबात 17 आणि 18. अरे बाप रे बाप. सुधा अरे या कृष्णा भेटीसाठी येत असताना आपुलकीनं माझ्या वहिनीनं हे पोहे दिले असताना 18 गाठी मारली आहे. 18 गाठी तू मारल्या. मग सुधा अरे या 18 गाठी तुझ्या परमेश्वरानं या कृष्णाला सोडविल्या. कृष्णाला सोडविल्या. चिंता करतो आपुलकीनं दिलेले आपुलकी. काय करतेस हे? अहो, ते वस्त्र तुम्ही पाहिलात का? म्हणजे बोलण्यात ते अर्थ? मलिन झालेलं वस्त्र. चुप. आणि त्या मलिन झालेल्या वस्त्रात बांधलेले हे पोहे. तुम्ही तुमच्या उदरात पाहिलात का तुम्ही? भावे चोप म्हणताय काही शब्द बोलू नका. पंचपक्वान्नाचं खबरदार. पूजन करणारे परमेश्वर आपण. कसंही असलं असेल. आणि हे मलिन झालेलं भोजन आपण करताय? काय हे रुक्मिणी? नाही. अगं धनाच्या श्रीमंतीपेक्षा माणसाच्या मनाची श्रीमंती फार मोठी असते. पिढ्यांना तुम्हाला माहिती नसेल. अगं दिवा सोन्याचा असो अथवा तो चांदीचा असो, दिवा सोन्याचा असो या चांदीचा असो, अंधारात तो किती प्रकाश देतो याला फार महत्व आहे. आणि म्हणून त्या माझ्या मित्रानं आपुलकीनं ते पोहे मला आणले. याचा धिक्कार तुम्ही करत आहात. भावे तुला बापाच्या पेट्या डोळ्यासमोर दिसेल. काय? तुला आपुलकी काय असेल? चोप. एक शब्द बोलू नकोस. त्यामुळे अपमान माझ्या मित्राचा तुम्ही केला. मग रुक्मिणी या अपमानाचा शासन म्हणून हे भावे भावे नवऱ्याची आज्ञा घे. हे भक्षण खबरदार. सांगताय बालपणीचा मित्र माझा, बालपणीचा मित्र माझा, गोड वाटे सहवास तुझा, गोड वाटे सहवास तुझा, झालास देवा गोकुळीचा राजा, झालास देवा गोकुळीचा राजा, तुझी मला गोरी माझा रे देवा माझा रे माझा रे. आम्हाला क्षमा असा. क्षमा. एक वेळ होईना आम्ही अजून ह्याच्याने यांची केली आणि यांची योग्यता नाही आम्ही जाणली. याच्यासाठी आम्हाला यांच्या वतीनं क्षमा करा. आपलं हे मित्रप्रेम पाहिजे आणि आम्हाला सुद्धा आमची चूक कळली. पण वेड्यानो अगं पाहता काय माझ्याशी बोलत काय राहता? माझा मित्र कृष्ण प्रवास करून आलेला आहे. त्याला पंचपक्वान्नाच्या भोजनाची तयारी. अगं चला. असं कसं शक्य आहे? असं कसं करता? देवाशिवाय सुद्धा नाही नाही नाही. पहा जिल्ह्याशिवाय मित्रात आम्ही आता आलेत ना 8-15 दिवस यांना पाठवायचे होय तर. आणि मगाशी आम्ही तर असं म्हणतोय की तुम्ही प्रतापतः द्वार केलात. आम्ही असं तुम्हाला घालू देणार नाही. पंचपक्वान्नाचं भोजन बनवून तुमच्या
एवढी आहे हा एक आठवला प्रसंग म्हणून सांगतो. असं बोलता वेळानो ज्यावेळी सांदीपनी महामुनींच्या ठिकाणी गृहाश्रमी आमच्यावर जबाबदारी दिली गेली हा. ती म्हणजे लाकडं आणण्याची. आणि लाकडं आणण्यासाठी गेलो असताना त्या ठिकाणी अंधार झाला, रात्र झाली. त्या ठिकाणी विश्रांती आम्ही घेतली त्या रात्री. हा. त्यावेळी मला थंडी वाजत होती म्हणून काय हे धोतर त्यांनी मला माझ्या अंगावर घातलं. अरे ही तुझी ऐकतो. आणि म्हणून हा. त्याची आठवण्याची जाण मला आहे. म्हणजे आपल्यापेक्षाही तो माझी काळजी. आता विलंब नको चला आले तर ते नको का म्हणतोय? भोजन केल्याशिवाय मी तुला पाठवून देणार नाही. स्नान संध्या केली नाही. अरे बापरे होय रे होय. अगं बाई. ब्राह्मण म्हणजे स्नान केल्याशिवाय तू काही जेवणार नाही. जेवणार नाही. झाले असतील. स्नान करू. तुला स्नान करायचंय ना? अगं पाहता का? काय? करा सुदाम्याची तयारी करा. स्वामी अहो कशाची तयारी काय म्हणते? काय? भावोजींची तयारी हा. कसली अगं काय कसली? तुम्ही तर म्हणाला. हे सांगताय सुदाम. अरे मित्रा माझी तयारी अरे करणार. तसं नव्हे रे. अभद्र नाही म्हणून मी बोललो नाही पण वाईट वाटून घेऊ नका. चला सुदामाची तयारी म्हणजे आंघोळीची तयारी करा.